अध्यक्ष महाराज, विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार जी यांना मी सुरुवातीलाच काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो। सभागृहाचे नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा जो अभिनंदनाचा प्रस्ताव या ठिकाणी ठेवला त्याबद्दल मी बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे। अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, आपल्या सभागृहाच्या प्रथा आणि परंपरा आणि आतापर्यंत झालेल्या विरोधी पक्ष नेत्यांच्या बद्दलची भूमिका या ठिकाणी सगळ्यांनीच मांडली। अध्यक्ष महाराज, मी आणि देवेंद्र फडणवीस जी आम्ही या सभागृहात एकत्रित आलो आणि त्यावेळचे आमचे विरोधी पक्ष नेते नारायण राणेजी, ज्याचा उल्लेख जयंत पाटलांनी या ठिकाणी केला, निस्तर त्यांच्या सदस्याकडे नाही तर ते सामोर पण एखाद्या मंत्र्यावर रागावून बसले तर मंत्री सुद्धा त्या पद्धतीचं वागायचं असं चित्र होतं। खर तर लोकशाहीचे ही दोन चाकं आहेत, या चाकामधल्या जे काही भूमिका असतात तेच आपण राज्याच्या जनतेला न्याय देण्याच्या व्यवस्थेच्या माध्यमातून निर्माण करतो आणि निश्चितपणे विजय वडेट्टीवार हे सक्षम विरोधी पक्ष नेते म्हणून राज्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, सरकारच्या वतीनं ज्या पद्धतीनं रोज महागाई वाढवली जात आहे त्याबद्दलची भूमिका असेल आणि सर्वसामान्याला या राज्याच्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारला खऱ्या अर्थानं भूमिका स्पष्ट करायला लावून जनतेला न्याय देतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून मी व्यक्त करतो। अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री मोद्यांकडून आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून एक उल्लेख झाला की हे पद द्यायला थोडा उशीर झाला। खरं तर अध्यक्ष महोदय, अजितदादांनी ज्या पद्धतीने एकदम भूमिका बदलली त्यावेळेस आम्हाला कळलंच नाही की नेमकं काय चाललं या राज्यामध्ये। अनेक विक्रम झाले जे आमच्या मित्रांनी सांगितलं की जे दोन तीन विक्रम त्यांनी सांगितले। खरं तर अध्यक्ष महाराज, हे 2019 त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर या सभागृहात आपण पहाटेचं सरकार पाहिलं, आमचे मित्र देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झालेत, अजितदादा उपमुख्यमंत्री झालेत, मग पुन्हा काही तासानंतर सरकार बदललं आणि मग उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झालेत। म्हणजे अध्यक्ष महाराज, किती उपमुख्यमंत्री झालेत आणि विरोधी पक्ष नेते याच काळामध्ये झालेत हे आपण पाहिलं तर असेल तर खऱ्या अर्थानं आपल्या या विधिमंडळाच्या इतिहासामध्ये आपल्याला नोंद करता येईल की हा काळ जो आहे हा कधी महाराष्ट्रामध्ये येऊ नये असं पण मी या ठिकाणी या निमित्तानं सांगितलं पाहिजे। अध्यक्ष महाराज, मी आज पॉइंट ऑफ प्रोसिजर मध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारणार होतो, कारण की हे माझंच नाही, या सभागृहाचंही मत आहे आणि राज्याच्या जनतेचे बद्दलची त्याबद्दलची एक जाणून घेण्याची आहे, कारण की तुम्हालाच त्याच्यातला निर्णय द्यायचा आहे। अजितदादांबरोबर गेलेले आमदार, अध्यक्ष महाराज, मी सातत्यानं आता तिसरा आठवडा चालू झाला, ते आमदारच मला दिसत नाही, कुठे आहेत, कुठं बसतात, त्यांची बसायची व्यवस्था, हाजरी पटावर त्यांची नावं बरोबर आहे, हाजरी बरोबर आहे। अध्यक्ष महाराज, नेमकं या सभागृहात काय चाललेलं आहे, नेमकं अजितदादाबरोबर किती आमदार आहेत हे पण कळायला कारण नाही। अध्यक्ष महाराज, हे समजलं पाहिजे, कारण की आम्ही पाहत होतो, आमचा उशीर याच्यासाठी झाला अध्यक्ष महाराज की आम्ही विचार करत होतो की राष्ट्रवादीची स्ट्रेंथ नेमकी किती आहे। काल पण हा प्रश्न निर्माण झाला होता, आपल्याला हे सभागृहामध्ये सांगावं लागलं अध्यक्ष महाराज की जनतेची चिंता झालेली आहे। आम्ही ज्या लोकांना निवडून दिलं, ज्या विचाराने निवडून दिलं, ते कुठं आहेत, काय आहेत, त्यांच्याबद्दलचा संशय लोकांच्या मनात आहे आणि तो आपण क्लिअर केला पाहिजे, कारण की हे आपलं जे शिवसेनेच्या बद्दल झालं ते कोर्टात प्रकरण आहे, यांचं आता तुमच्याकडे नेमकं आपल्याला निर्णय द्यावा लागेल। अध्यक्ष महाराज, हे आपल्याला आताच या सभागृहात द्यावं लागेल आणि आपल्या भाषणामध्ये आपल्याला सांगावं लागेल अध्यक्ष महाराज, कारण की हा जनतेचा संभ्रम आहे, या सभागृहाचा संभ्रम आहे की दादा बरोबर किती आमदार आहेत, इकडे किती आहेत, त्याचं आम्हाला विश्लेषण आम्हाला सांगितलं पाहिजे। आम्ही पाहतो सभागृहात अध्यक्ष महाराज त्या आमदारच दिसत नाही। अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे आमचा विरोधी पक्ष नेताच हे पद खाली राहिलं आणि त्याच्यामुळे आम्हाला उशीर झाला। आम्हाला नेता निवडायला आमच्याला काहीच अडचण नव्हती, आमचं विजय वडेट्टीवार साहेबांचं नाव फायनल झालं होतं, पण तुमच्यामुळे आमचा संभ्रम अजितदादा निर्माण झाला आणि त्याच्यामुळे आणि अध्यक्षांनी त्याच्या माननीय अध्यक्ष मोदींनी ते काही क्लिअर केलं नाही, स्पष्ट केलं नाही, तो प्रश्न आमच्या समोर निर्माण झालेला आहे आणि म्हणून
राज्याच्या जनतेला या निमित्ताने हे संभ्रमाची व्यवस्था जी निर्माण झालेली आहे, सभागृहाची संभ्रमाची व्यवस्था निर्माण झालेली आहे, ती एकदा स्पष्ट झाली पाहिजे अध्यक्ष महाराज। आणि मी या ठिकाणी तुमच्यासाठी तेवढा होता, कारण की आम्हाला जाणून घेण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न उपस्थित केला। आणि विजय वडेट्टीवार साहेबांना शुभेच्छा देत असताना, कारण की ज्या गोष्टी मी सकाळीच आज एक प्रश्न उपस्थित केला होता अध्यक्ष महाराज, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी गृहमंत्री म्हणून त्याचं उत्तर दिलं होतं अध्यक्ष महाराज, त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज हे जे पेपर फुटीचं जे आता काही कंपन्यांना काम दिलेलं आहे अध्यक्ष महाराज, त्यांनी मगाशी फडणवीस साहेबांनी सांगितलं की या पद्धतीच्या बातम्या पेपरमध्ये चुकीच्या येतात अध्यक्ष महाराज, आपल्याला वेळ आला तर या पेपरवाल्यांमुळे चक्कभंग दाखल करावा लागेल। मी अध्यक्ष महाराज त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले FIR च्या काप्या मी आणल्यात अध्यक्ष महाराज, गृहमंत्री मोद्यांना लगेच तुम्ही पाहिजे असेल तर ते पाठवून देईल, त्यांच्याजवळ माहिती असेल अध्यक्ष महाराज। संतोष दादाराव गायकवाड वय 30 वर्ष, एक सिडको पोलीस स्टेशन अंतर्गत अंमलदार पोलीस स्टेशन विषय पथक हा काम करतो अध्यक्ष महाराज, त्यांनीच तिथून पेपर फोडले अशा पद्धतीच्या तक्रारीने त्याच्यावर FIR दर्ज झाला। मी याच्यासाठी हा उल्लेख केला अध्यक्ष महाराज की सरकारकडून समजा असं उत्तर येत असेल, पेपरला आलेल्या बातम्या ह्याच खोट्या आहेत, संभ्रम निर्माण करणारे आहेत, त्यांच्यावर हक्कभंग दाखल करावा लागेल असं सरकारकडून उत्तर येत असेल, तर आमच्याजवळ सक्षम विरोधी पक्ष नेत्याची ही जबाबदारी त्याच्यामध्ये अजून वाढलेली आहे की सरकारकडून येणारे चुकीचे उत्तर या ठिकाणी येत असतील तर ही सुद्धा गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज। आपल्या वतीनं आपल्याकडे मी पाठवतो अध्यक्ष महाराज, सकाळी जे उत्तर आलेलं आहे मी माझ्या मित्रावर हक्कभंग न टाकणार अध्यक्ष महाराज, पण एक गोष्ट आहे अध्यक्ष महाराज की हे मी आपल्या वतीनं मी माहिती नाही, पेपरला बातम्या आलेल्या त्या खोट्या आलेल्या आहेत, मी आता तुम्हाला अध्यक्ष महाराज देतो अशा पद्धतीचं, कारण की आता आमचा जो सक्षम विरोधी पक्ष नेता आहे आणि त्याच्यामुळे आता सरकारकडून उत्तर चुकीचं येईल आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण होणार असं होणार नाही। एक सक्षम विरोधी पक्ष नेता विजय वडेट्टीवारच्या रूपाने आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाने दिलेला अध्यक्ष महाराज, आणि जनतेच्या दुःख निराकरण करण्यामध्ये यशस्वीरित्या विरोधी पक्ष नेत्याची भूमिका आदरणीय विजय वडेट्टीवार निभवतील अशा मी सदिच्छा त्यांना देतो आणि माझे 2 शब्द पूर्ण झाले। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।